वादी संघटना आक्रमक झाल्यात। कोल्हापूरच्या छत्रपती महाराज चौकात आज हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढलाय, तसंच शहरात बंदची हाक दिली जाते आहे। आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या तरुणांवरती कडक कारवाई करावी या मागणीसाठी हा मोर्चा आयोजित केला जातोय। याच पार्श्वभूमीवर प्रशासनानं जिल्ह्यात जिल्हाबंदीचे आदेश दिलेत। तर शेकडोंच्या संख्येनं अनेक जण रस्त्यावरती आज उतरलेले आहेत। या घटनेचा निषेध करण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे, परंतु ही गर्दी आवरणं अजिबातच सोपं काम नाही। जिल्हाबंदीचे आणि जमावबंदीचे आदेश सुद्धा पोलिसांकडनं जारी करण्यात आलेत। औरंगजेब आणि टिपू सुलतानचे फोटो आपल्या स्टेटसला कोल्हापूर शहरातल्या 7 तरुणांच्या मोबाईलमध्ये दिसून आले आणि त्याचवरनं ही सगळी वादावादी सुरू झाली। हिंदुत्ववादी संघटनांनी आज कोल्हापूर बंदची आणि आंदोलनाची हाक दिली। थोडीशी वाचाबाची होते, परंतु परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा सर्वांचाच प्रयत्न आहे। सर्वांनी शांतता राखावी, पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन केलं जात आहे। एकीकडे संगमनेरमध्ये 2 दिवसांपूर्वी मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता। छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं या मोर्चाचं आयोजन केलं गेलं। मोर्चाचा उद्देश वेगळा होता, पण या मोर्चाला काहीसं गालबोट सुद्धा लागलं। पोलिसांनी कारवाई केली आणि लागलीच दुसऱ्या दिवशी कोल्हापूरमध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडनं बंदची हाक देण्यात आली। टिपू सुलतान आणि औरंगजेबाचा फोटो काही तरुणांनी स्टेटसवरती ठेवल्याप्रकरणी विजय केसरकर आपल्यासोबत आहेत। अविजय, इथली सध्याची परिस्थिती काय? खूप मोठा जमाव इथे आल्याचं दिसतंय, पोलीसही आहेत, सध्या काय घडतंय? अगदी बरोबर आहे ज्ञानाचा, कारण खूप मोठा जमाव आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलेला आहे। कारण काल ज्या पद्धतीनं स्टेटस लावले आणि त्याच्यावरच्या प्रतिक्रिया आहेत त्या आल्यानंतर आज संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना या एकत्र आलेल्या आहेत आणि कोल्हापूर शहर आज पूर्णपणे बंद आहे। आत्ताची जर परिस्थिती बघितली तर या ठिकाणी सिंहा मारून बसलेले सगळे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी पुढारे असतील, त्याच्यापैकी काही एक गट आहे तो रॅली काढण्यासाठी त्या ठिकाणी तो रॅली काढणार ठाम आहे। तर काही जे तरुण आहेत ते या ठिकाणी सिंहा मारून थांबावा अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे। त्यामुळे एक जो गट आहे तरुणांचा तो निवडणूक किंवा रॅली काढण्यासाठी बाहेर त्या ठिकाणी पडत आहे। पोलीस त्यांच्या समजावून सांगत आहेत की इथून कुठेही तुम्ही शहरामध्ये जाऊ नका, कारण काल ज्या पद्धतीने घटना घडली आपण जर बघितलं सीपीआर चौक असेल, भत्रापूर असेल, लक्ष्मीपूर असेल, या ठिकाणी खूप मोठा तणाव निर्माण झाला होता आणि तसा तणाव आज निर्माण होऊ नये याच्यासाठी पोलीस या कार्यकर्त्यांची संपर्क करत आहेत आणि इथून पुढे जाऊ नका असं सांगत आहेत। या ठिकाणी तुम्हाला कितीही वेळ हे आंदोलन करून सांगायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही हे आंदोलन करा अशा पद्धतीची त्यांची विनंती आहे ती केली आहे। कारण ज्या तरुणांच्यावर तुमचा आक्षेप आहे त्या तरुणांना ताब्यात घेतलाय, त्यांच्यावर कारवाई ही जरूर केली जाईल, मात्र तुमची कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका अशा पद्धतीची विनंती पोलीस या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते। त्यामुळे आता हे सगळे जे तरुण आहेत ते नंतर काय करणार या ठिकाणी आंदोलनावर हा माहिती ते देखील पाहावं लागणार आहे। ज्ञानदा विजय, या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस काही आवाहन करतायत का? पोलिसांचा बंदोबस्त कसा आहे? आपण जर बघितलं तर ज्ञानदा कोल्हापूर शहरातल्या प्रत्येक चौकामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे आणि या ठिकाणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पोलीस आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत। कारण आपण जर बघितलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, काल संध्याकाळपासून पोलीस या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत आहेत, संपर्क करत आहेत, आज बंद पाळू नका अशा पद्धतीचं देखील आवाहन केलं होतं, मात्र त्याच्यानंतर देखील हा बंद कोल्हापूर बंद पाळलेला आहे। आता पोलीस यांना विनंती करत आहेत की तुम्ही या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून कुठेही बाहेर जाऊ नका, या ठिकाणी तुम्हाला किती वेळ आंदोलन करायचं आहे की याच ठिकाणी करा अशा पद्धतीची विनंती आहे ती सुरू आहे। अच्छा, पोलीस एकीकडे विनंती करतात की तुम्ही आहे त्या ठिकाणी थांबा आणि तुमचं आंदोलन सुरू ठेवा, पण आंदोलनकर्त्यांची भूमिका नेमकी काय दिसते? पोलिसांच्या आवाहनाला ते सकारात्मक प्रतिसाद देतात का?